तुम्ही ज्यांच्याकडे ज्यांना सोडून आला ते त्यांच्या वृत्तपत्रामध्ये काही बातम्या येणार आणि ते तुम्ही मनाला लावून घेणार आणि ते तुम्ही इथं सांगणार आम्हाला काय घेणं देणं त्याचं. आणि त्याला रिप्लाय देत असताना राज्याचे प्रमुख किंवा उपमुख्यमंत्री रिप्लाय देतात ही आजपर्यंतची परंपरा आहे. अध्यक्ष महोदय, 6 महिन्यापूर्वी काय घडलं ते उभ्या महाराष्ट्राला माहिती. आता त्या गोष्टीला आजच 30 तारखेला 6 महिने झाले. काय आपल्याला बोलायचंय आता ऐकून घ्या ना. अध्यक्ष महोदय, मी पण सभागृहामध्ये 32 वर्ष झाली आलो पण त्याच्या आधी पण मला थोडीशी आवड असल्यामुळं इतरांची मी भाषणं ऐकायचो. शरद पवारांनी देखील 78 साली पुलोत स्थापन केलेलं होतं आणि त्या हशू अडवाणी, उत्तमराव पाटील सगळे मान्यवर त्या मंत्रिमंडळामध्ये होते. आणि कधी मुख्यमंत्र्यांची भाषणं ही पॉलिटिकल होत नाही. एखाद दुसरा चिमटा काढला, 2-3 चिमटे काढले मी समजू शकतो. अशा प्रकारची भाषणं आम्ही सभागृहामध्ये विरोधी पक्ष म्हणून जे मुद्दे उपस्थित केले. आता बाहेर तुम्ही ज्यांच्याकडे ज्यांना सोडून आला ते त्यांच्या वृत्तपत्रामध्ये काही बातम्या येणार आणि ते तुम्ही मनाला लावून घेणार आणि ते तुम्ही इथं सांगणार आम्हाला काय घेणं देणं त्याचं. एक मिनिट साहेब, आता माझं ऐका. आपला महाराष्ट्र आहे, आपण शाहू फुले आंबेडकर, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण काय बघा. चव्हाण साहेबांच्यावर आचार्य अत्रे किती टीका करायची तुम्ही पुस्तकात वाचलं असेल की चव्हाण मधली स काढला तर वाहन राहते तरी देखील दिलदारपणे ते घ्यायचे. आता मागच्या सभेचा संपूर्ण मला वृत्त, ज्यावेळेस ऑगस्ट मध्ये जुलै मध्ये आपलं अधिवेशन झालं, आपण पण वकील आहात अध्यक्ष महोदय, त्यावेळेसच्या भाषणातले बरेचसे दाखले. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही त्याच्यात बाहेर या. आता तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे ह्या राज्याचे, तुम्ही मुख्यमंत्री झालाय. असल्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्ही तुमचं मन जास्त रमवू नका. हे राज्यातल्या जनतेला अजिबात आवडणार नाही. राज्यातल्या जनतेला, तरुणाला, तरुणीला वाटतं की मला कसं काम मिळणार आहे, महागाई कशी कमी होणार आहे, बेरोजगारी कशी कमी होणार आहे, ह्याच्याबद्दल धोरण काय ठरणार आहे, ह्याच्याबद्दल पुढची लाईन ऑफ ऍक्शन काय ठरणार आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काय भूमिका ही इथून पुढच्या काळामध्ये घेतली जाणार आहे. काय होतंय, तुम्ही तुमच्या मुलाच्या वयाच्या लोकांनाच जास्त टार्गेट करताय. जाऊ द्या ना, मुलं म्हणून सोडून द्या ना. तुमचे बाकीचे दुसरी जनरेशन किंवा दुसऱ्या कार्यकर्त्यांना बाहेर प्रवक्ते म्हणून बोलायला सांगा ना. ह्या नाही साहेब, तुम्ही परत तुमचं भाषण नंतर सगळं टिप्पण झाल्यानंतर बघा. माझी खरोखरीच विनंती आहे, आम्हालाही वाटतं की त्या खुर्चीवर ज्यांनी कुणी बसावं त्यांनी राज्याचं हित डोळ्यासमोर ठेवावं. तुमचे नरेंद्र मोदी साहेबांचे चांगले संबंध झाले, तुमचे त्याच्या ठिकाणी अमित शहांच्या बरोबर चांगले संबंध झाले, त्या संदर्भामध्ये तिकडनं अजून काय आपल्या राज्याच्या भल्या करता आणता येईल. किंवा मगाशी उपमुख्यमंत्री मी तुम्हाला सांगितलं, कर्नाटकमध्ये आता गोव्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जाऊन कर्नाटक आपल्याकडं काही अडचणी निर्माण करतायत त्याच्यामध्ये तुमची युनिटी दाखवा, त्याच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी दिल्लीमध्ये जावा. परंतु ह्या गोष्टी त्या बाबतीमध्ये न सांगता आता तुम्ही अंधश्रद्धेवर पण बोलत आहात. खूप चांगली गोष्ट आहे, श्रद्धा अंधश्रद्धामध्ये गफलत होतीये. सिन्नरला जात असताना आपण कुठे गेला, काय गेला, जर गेलाच नसता तर कुणी गेला नाही तर आनंद आहे, कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. महाराष्ट्रामध्ये अशा अंधश्रद्धेला खतपाणी त्या ठिकाणी घातलं जात नाही. आपण वीर बालदिन जाहीर केला त्याबद्दल अभिनंदन, जे चांगलं असेल त्याचं आम्ही अभिनंदनच करू. परंतु स्वराज्य रक्षक संभाजी राजांच्या नावाने बाल शौर्य पुरस्कार देण्याची आपण अर्थसंकल्पामध्ये, तुम्ही पण त्या अर्थसंकल्पाला मान्यता देत असताना कॅबिनेटला होता आणि मग त्या कॅबिनेटने मान्यता दिल्यानंतर मी अर्थसंकल्प तिथं सादर केला. तो पुरस्कार तुम्ही मग स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी तरी तो त्या ठिकाणी पुरस्कार जाहीर करण्याचं आज महाराष्ट्राला सांगून टाका.
त्याहीबद्दल आमचं काही म्हणायचं नाही. आणि ते मी पुन्हा सांगतो की आपण जाणीवपूर्वक छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्य रक्षक म्हणतो. काही जण धर्मवीर म्हणतात, राजे धर्मवीर नव्हते. कधी छत्रपती संभाजी राजांनी धर्माचा कुठं पुरस्कार केला नाही. शिवाजी महाराजांनी पण हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच्यामुळे काही जण जाणीवपूर्वक धर्मवीर धर्मवीर, मी तर त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये असताना किंवा निर्णय घेत असताना नेहमी सगळ्यांना सांगायचो की स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, अशा पद्धतीचा उल्लेख त्या ठिकाणी आपण करावा असं मी त्या बाबतीमध्ये सांगत होतो. राष्ट्रपुरुषांच्या बद्दल आमचा प्रस्ताव होता, परंतु राष्ट्रपुरुषांच्या बद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यांना, चुकीचं वागणाऱ्यांना, चुकीचं बोलणाऱ्यांना तुम्ही त्याच्यामध्ये त्यांचा निषेध पण करत नाही. तुमच्या जवळ बसणाऱ्या लोकांनी चुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भात मी तर भाषण करताना, अध्यक्ष महोदय तुम्ही काढा, मी म्हणलं की ज्यांनी राष्ट्रपुरुषांचा अपमान केलेला आहे, बेताल वक्तव्य केलेले, अपमानास्पद बोललेले, त्या सगळ्यांचा निषेध केला पाहिजे. आमच्या बाजूचं कोण बोललेलं असेल तर त्यांचाही निषेध कमी कर, निषेध करायला मी कमी पाडणार नाही. मी सांगितलं होतं, मी त्यावेळेस असं म्हटलं होतं, काँग्रेसचं जर कोणी केलेलं असतं तर काँग्रेसच्या वरिष्ठांनी सांगावं, शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगावं, आणि राष्ट्रवादीचं कोण असेल तर मी सांगेन, मित्रपक्षाचं असेल तरी मी सांगायची माझी तयारी आहे. मी काय असा लेसा पेसा माणूस नाही अध्यक्ष महोदय. जे आहे ते कबूल केलं पाहिजे. जर आपल्यातलं कुणी चुकलं, ठीक आहे, आमच्यातली माणसं चुकली, ती चूक दुरुस्त करू, पुढच्या वेळेस अशा प्रकारची चूक आमच्याकडनं होणार नाही. परंतु तसं घडत नाही अध्यक्ष महोदय. ह्या सगळ्या बाबतीमध्ये मी कायदा सुव्यवस्थेच्या बद्दल बरंच बोललो, ते बोलत असताना मी जाणीवपूर्वक सांगितलेलं होतं की उपमुख्यमंत्री महोदय, गृह खातं तुमच्याकडे. आज आपल्या राज्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जे काही सत्तारूढ आमदारांच्या सुरक्षेवर जी काही सुरक्षा म्हणजे दिलेली असेल, विरोधकांची सुरक्षा काढली असेल, तो तुमचा अधिकार आहे, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. परंतु जीवाला धोका असेल तर त्याची सुरक्षा केली पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. हे सरकारचं आणि पोलीस दलाचं कामच आहे. यापूर्वी अनेकदा नियमानुसार सुरक्षा दिलेली आहे, परंतु सरकारला वाटते त्या म्हणून आपण सुरक्षा देखील दिली, कधी वाढवली असंही आपण केलेलं आहे. आज देवेंद्रजी आपल्या पोलीस खात्यामध्ये 20,000 पोलिसांची पद रिक्त आहे. माझ्या माहितीप्रमाणे ज्या लोकांना सुरक्षा दिलेली आहे त्यांच्यामध्ये जवळपास 1200 पोलीस आमदारांच्या सुरक्षेच्या करता आहेत. 1200 पोलीस वाय दर्जाची सुरक्षा तुम्ही देता, 2 कमांडोज, 2 PCO, PSO, 7 सुरक्षा रक्षक शिवाय एस्कॉर्ट वाहन, 1 पोलीस उपनिरीक्षक आणि 6 कर्मचारी. 2 शिफ्ट मध्ये साधारण 22 पोलीस अधिकाऱ्यांची ड्युटी. एका व्यक्तीला ज्यावेळेस आपण वाय प्लस सुरक्षा देतो त्यावेळेस 20 लाख रुपये राज्यातल्या जनतेनं टॅक्स भरलेला असतो, त्याचा पैसा खर्च होतो. ज्यांना सुरक्षा दिली पाहिजे त्याबद्दल आमचं दुमत असायचं काही कारण नाही. परंतु आपण किती दिवस ही सुरक्षा देणार आहे? 40 आमदारांच्या मध्ये माझी माहिती आहे आज देखील 31 आमदारांना वाय सुरक्षा आहे. त्याच्यामध्ये कुणी काही करणार नाही. इथं बसलेले गिरीश महाजन साहेब ग्रामविकास मंत्री, मी त्यांचं कौतुक करतो. पोलीस कर्मचाऱ्यांच्यावरचा कामाचा ताण आणि पोलिसांची संख्या, वाहनांची कमतरता लक्षात घेऊन त्यांनी स्वतःहून वाय प्लस सुरक्षा परत केली. बरोबर ना? केली ना? त्याबद्दल तुमचं अभिनंदन. त्या नानांच्या मनात काय ते मी त्याचा विचार करत नाही. खरं तर नानांना असं वाटतं त्यांनी सुरक्षा नक्की कशा करता परत केली हा संशोधनाचा विषय असं नानांच्या मनात येते. हे अजिबात ऐकू नका. माझ्याकडे तुम्ही बघा. मी कधी, अरे मी कौतुक अभिनंदन केलं साहेब. देवेंद्रजी तुम्ही ऐकलं नाही का अभिनंदन केलेलं? कठीणच आहे. जचल करायला जावं भलं ते म्हणते माझंच खरं. अध्यक्ष महोदय, ह्या पद्धतीनं माझी मागणी आहे उपमुख्यमंत्री महोदय की पोलीस संरक्षण समितीने सर्व केसेसचा फेर आढावा घ्यावा. अनावश्यक सुरक्षा दिली असेल तर ती काढा, आणि ज्यांना आवश्यक आहे त्यांना संरक्षण त्या ठिकाणी द्या. कृपा करून ह्याच्यामध्ये राजकारण त्या ठिकाणी आणू नका. मधल्या काळामध्ये भास्कर जाधवांच्या निवासस्थानाला देखील पूर्वी संरक्षण दिलं होतं, परंतु ते अचानक काढून घेतलं. कदाचित तुम्हाला त्या समितीनं सांगितलं असेल काढून घ्या,
परंतु त्यांच्या घरावर रात्री 2:30 काही व्यक्तींनी हल्ला केला। अध्यक्ष महोदय, त्या हल्ल्यात पेट्रोलच्या बाटल्या, हॉकी स्टिक आणि स्टंप वापरले, म्हणजे घराला आग लावण्याचा आणि जाधव कुटुंबियांना जीव मारण्याचा कट होता का काय? ही शेवटी सरकारची जबाबदारी, 2.5 वर्षाची त्यांची नात त्या घरामध्ये होती। आमचं म्हणणं, मी भास्करराव जाधवांचं उदाहरण दिलं, भास्करराव जाधव नाही तर ह्या राज्यातली कुठलीही व्यक्ती, मग ते अधिकारी असेल, कर्मचारी असेल, लोकप्रतिनिधी असेल किंवा सर्वसामान्य नागरिक असेल किंवा सेलिब्रिटी असेल, कुणी असू द्या, त्याच्या संदर्भामध्ये त्यांना त्यांचे विचार, त्यांची मतं, विचारधारा, विचार स्वातंत्र्य त्याच्यावर त्यांनी त्या ठिकाणी मांडावं। परंतु काही काही बाबतीमध्ये त्यांनी उदाहरणं दिली की मागच्या काळामध्ये असं झालं, मागच्या काळामध्ये झालं, झालं गेलं, गंगेला मिळालं, आता ते कशाला उकळत बसायचं? उकिरडा किती उकरत बसलं तर त्याच्यातनं काही निघणार नाही, तेच तेच सांगत बसण्यापेक्षा आता नवी पहाट झाली, नवी सुरुवात आहे। आज 30 तारीख आहे, उद्या 31 तारीख, हे वर्ष संपतंय, नवीन वर्ष 1 जानेवारी 2023 सुरू होत आहे। इथून पुढे राज्याचे प्रमुख या नात्याने तुम्ही एक निर्णय घ्या की बाबा हे कुणी काही बोलत असतील तर ते माझे प्रवक्ते भविष्य। अहो दीपक केसरकर आहेत ना वसतात बोलायला, ते एकदम त्या आटी कुठं पडून देत नाही, हसत नाही, रडत नाही, शांतपणे उत्तर देत असतो। त्या प्रश्न विचारण्याला वाटतं की ह्याच्या मनात नक्की काय चाललंय तेच कळत नाही, आणि जिथं कुठं काय मारायचं खोच तिथं बरोबर मारतो। असे चांगले आम्ही तयार केलेली माणसं तुम्ही घेतलेली आहेत आणि त्यांना घेऊन त्यांच्यावरती जबाबदारी द्या। मी खरंच एकनाथराव, तुम्हाला ते पटेल किंवा न पटेल, तुम्ही राज्याच्या 13 कोटी जनतेचे प्रमुख आहात, मुख्यमंत्री आहात। मी काय म्हणतो, पवारसाहेब ज्यावेळेस संरक्षण मंत्री होते आणि मी दिल्लीला गेलेलो होतो खासदार म्हणून, देवेंद्र फडणवीस, त्यावेळेस एक जण मला म्हणाला की का रे तुझे काका मुख्यमंत्री पद सोडून दिल्लीमध्ये संरक्षण मंत्री पद म्हणून आलेले। मी म्हणलं का काय झालं, ते म्हणले नाही, देशात सगळ्यात मोठं पद आहे पंतप्रधान देशाचं, आणि 2 नंबरचं पद मानलं जातं देशाच्या राजकारणात महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद 2 नंबरचं पद मानलं जातं। त्याच्यामुळं ते म्हणलेले की बघ ते पद सोडून, त्यांनी सुधाकर नायकांना मुख्यमंत्री केलं आणि संरक्षण मंत्री म्हणून गेलेले होते, तेव्हा मी थोडस काळजीत पडलो की बाबा असं कसं, पण एक समज जात, कारण एक अतिशय चांगलं राज्य, पुरोगामी विचारांचं राज्य, उत्पन्न मोठ्या प्रमाणावर, आणि आपण बघा सगळे लोक आपल्या राज्यामध्ये कधीही कुठलं वन साइड कुठली गोष्ट होत नाही। अध्यक्ष महोदय तामिळनाडूमध्ये जा, एकदम करुणानिधी तरी निवडून ये की दुसऱ्या वेळेस करुणानिधी पडेल आणि जयललिता निवडून ये, तसं इथं कधीच होत नाही। इथं केव्हाही आजपर्यंतच्या निवडणुका तुम्ही काढा, पूर्वीचं काँग्रेसची राजवट मी सांगत नाही देवेंद्रजी, पण त्याच्या नंतरच्या काळामध्ये पूर्णपणे लोक फार व्यवस्थितपणे बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात। ह्या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, ह्या महाराष्ट्राची एक परंपरा, ही परंपरा आपण जपली पाहिजे, ही पुढे वाढवली पाहिजे, आणि त्याची जबाबदारी एकनाथराव शिंदे साहेब आज आपल्यावर आहे। ते मागं काय झालं, कसं झालं, ते नका काढत जाऊ, मी खरोखरीच तुम्हाला सांगतो, तुम्ही पुन्हा विचार करा। नको नको नको, त्याच्यातनं तुम्ही तुमचा मोठेपणा बघायला मिळेल। आपण आपलं चालत असायचं, बोलणारे बोलत असतात, आपण आपलं काम करत राहायचं, त्याच्यामुळे जनता अतिशय व्यवस्थित समजून घेते की कोण योग्य बोलतोय आणि कोण अयोग्य बोलतोय। माझी एवढीच विनंती आहे की अशा पद्धतीनं आमच्या रिप्लायला, गोगावले तुम्हाला कितीदा सांगितलं तुम्ही माझ्यामध्ये डिस्टर्ब आणू नका म्हणून, तुम्हाला तुम्ही जेवढा मला अडचण निर्माण कराल तेवढं मंत्रिपद दूर जाईल। तुम्हाला माहित नाही माझे एकनाथरावांचे काय संबंध आहेत, काय तुम्हाला कठीण आहे, तुम्ही आमदार आहेत जरा समजून घ्या। अध्यक्ष महोदय, ह्याच्या संदर्भात एवढंच आमचं म्हणणं होतं की आम्ही जे वेगवेगळे मुद्दे उपस्थित केलेले होते त्यालाही स्पर्श झाला असता तर अधिक चांगलं झालं असतं, काही प्रमाणामध्ये झाला त्याबद्दल धन्यवाद। फक्त मला देवेंद्र आणि स्वतः मुख्यमंत्र्यांच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची, भाताला तुम्ही यावेळेस हेक्टरी 15,000 आणि 2 हेक्टरला 30,000 मदत करण्याचा निर्णय घेतला। आम्ही मागच्या वेळेस क्विंटलला 700 रुपये बोनस द्यायचा निर्णय घेतलेला होता, साधारण
ती रक्कम तुम्ही देताय ती क्विंटलला 400 रुपये पर्यंत पडती पूर्वी. नाही नाही मला जे काय मी काय झालं इथं कारे मोरे साहेब आहेत, इथं चंद्रिका पुरी आहेत, इथं सुनील त्यांच्या भागात, माझी हरकत नाही. तेवढं दिलेलं असेल तर मनापासून अभिनंदन, मनापासून आभार. कमी पडलेलं असेल तर दुरुस्त करा, कारण शेवटी कुणीच सर्व गुण संपन्न नसतो, कुठंतरी काहीतरी राहतं, त्याच्यातनं आपण मार्ग काढू शकतो. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आणि मी थांबतो. धन्यवाद. चला.